नमस्कार, मी संजय जगताप, राणा सुरली गावठाण, तारापूर, नाला तालुका, पंढरपूर, जिल्हा सोलापूर. खऱ्या अर्थानं आज लाईव्ह याचं कारण हे आहे, प्रामुख्यानं या ज्या झाडाखाली मी बसलोय हे झाड तारापूर गावचे माजी डेप्युटी सरपंच उत्तम दगडू गायकवाड यांनी हे झाड साधारणपणे 10-15 वर्षापूर्वी लावलेलं आहे. हे झाड लावले त्यावेळेस खऱ्या अर्थानं भयंकर दुष्काळाची परिस्थिती होती. त्या भयंकर दुष्काळाच्या परिस्थितीत सुद्धा उत्तम डेप्युटी नावाचे, आम्ही त्यांना उत्तम डेप्युटी म्हणायचो, त्या उत्तम डेप्युटीनं या ठिकाणी माझ्या पाठीमागचं असणारं झाड आणि त्याच्या पाठीमागे एक झाड दिसतंय, ते झाड, ही 2 वडाची झाडे या ठिकाणी वृक्षारोपण म्हणून लावले. या दुष्काळी परिस्थितीत सुद्धा त्या बिचाऱ्यानं सायकलवर पाणी आणून या ठिकाणी झाड जगवलं आणि झाड आज मोठं केलं. हे मोठं झालेलं झाडाचा सावलीचा आस्वाद या तारापूर सुरली गावठाणातील सर्व वयोवृद्ध व्यक्ती असतील, लहान मुलं असतील, तरुण युवक असतील, हे सर्वजण या झाडाखाली आज बसतायत. आणि खऱ्या अर्थाने या झाडाखाली बसल्यानंतर उत्तम डेप्युटीची या ठिकाणी आठवण आल्याशिवाय राहत नाही. म्हणून आज खऱ्या अर्थानं आम्हाला त्यांची मनोमन आठवण आली म्हणून आम्ही या ठिकाणी सगळे युवक या भव्य बाहेर या ठिकाणी 47-44 टेम्परेचर असताना सुद्धा या वडाच्या झाडाखाली आम्ही बसतोय आणि त्या सावलीचा आनंद घेतोय. मोकळी हवा आहे, अतिशय चांगल्या प्रकारचं एसी, घरात एसी आहेत, कूलर आहेत, हे सगळं असताना सुद्धा आम्ही या झाडाखाली बसतोय. आणि या झाडाखाली बसल्यानंतर उत्तम डेप्युटीची या ठिकाणी आठवण, प्रकर्षानं आठवण येते. खरंच या उत्तम डेप्युटी साहेबांचं मनापासून या सुरली गावठाणच्या वतीनं मी आभार मानणार आहे. आज ते आमच्यात आहेत नाहीत, परंतु त्यांची आठवण या ठिकाणी जोपर्यंत हे झाड आहे तोपर्यंत या ठिकाणी सुरली गावठाणातील नागरिक विसरणार नाहीत, अशा प्रकारची भावना या ठिकाणी मनामध्ये व्यक्त करतोय. परंतु त्यांच्याच प्रेरणेनं आम्ही सुद्धा या ठिकाणी छोटी छोटी झाडं लावून या गावठाणाचं सुशोभीकरण करून या गावठाणात जास्तीत जास्त कशा प्रकारची सावली निर्माण होईल आणि गावाची शोभा वाढेल अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय. परत एकदा उत्तम डेप्युटी साहेबांना सुरली गावठाच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो आणि त्यांचं ऋण या ठिकाणी आम्ही आयुष्यभर कधी विसरू शकणार नाही, अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.